तर खास दिवस म्हणजे आज आमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी आहे. मग 33 वर्ष एवढं झेलायचं म्हणजे काय खाऊ नये माहिती काय. हा बघा रॉनी, तुम्हाला मी म्हणा आज ॲनिव्हर्सरीच्या दिवशी जेवढे मला लेक्चर दिलं तर सगळं मी रेकॉर्ड करते. आता कोणाला बघा किती छान काम करते. वापरत नाही. चला फुलं बघा किती छान फुललेत. गुलाब. आम्ही चाललोय केळ बघायला. केळ ना आपली ती वाकलेली केळ बघा तयार झाले असे बोलतात कोणाच्या बघा. तयार झाले असेल तर काढायला होईल. कुठे आहे? थांब थांब बघू दे आधी मला. हा तो बघा पिवळा झालाय. तयार झाला. एकदम पिवळा धमक. हात काढ. हा पण पिकलेत कुठे? पिकतील आता ती हळूहळू ना. भोप्याला दे उद्घाटन भोप्याने करू दे. घेवडा बघ काय झालाय. हा बघा घेवडा आहे बघ. अरे वा घेवडा बघा. ह्याला जरा स्प्रे करायला पाहिजे आपण. त्याविषयी हे बघा घेवडाच्या आहेत. हा तिथे बघ चुकून गेले कुठेतरी. नाही ते अगोदर तिथे खराब आली होती त्याविषयी बघितलं होतं मी. केलेला तू स्प्रे नाही केला ते करायला पाहिजे पण असं बोलते मी. हे काढूया आपण नंतरला. चला आता एकदम ना काही जरा हे होऊ दे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज आहे 18 नोव्हेंबर ना, बरोबर बोलते ना तारीख. यस. तर खास दिवस म्हणजे आज आमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी आहे. 29 किती वर्ष झाले? 29 वर्ष पूर्ण झाली बघा. म्हणजे 29 वर्ष मी झेलते या. तर प्लॅनिंग कशी म्हणजे काय बरोबरच आहे ना. मी काय चुकीचं बोलते काय? बघा चुकीचं कोण ते आता देवाला माहिती नाही, स्वतःला माहिती. मला काय नाही नाही, हा मस्करीचा भाग झाला. तर सेलिब्रेशन असं काही नाही. घरातली कामं आपली चालू आहेत. काल पार्टी आता काय. हा म्हणजे काल बघा बिर्याणीची वगैरे पार्टी केलेली आहे ना रात्री. त्याच्यामुळे आज आता असं हेवी असं काही खायला नको. त्याच्यामुळे साधं सिंपल दुपारी जेवण करणार. संध्याकाळी सगळ्यांचा विचार चालू आहे काहीतरी करायचं. अजून काही ठरवलं नाही अजून, पण बघूया काय केलं तर शेअर करेन तुमच्याशी. आणि आता आम्ही सर्वजण म्हणजे सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे चालू आहेत. पण आड्याचं आपलं जे काय काम आहे ना आतमध्ये ते सगळं करायला घ्यायचं आहे. ते सध्या ते पण काम चालू आहे आपलं असं. पण आज सगळीजण जाणार होत असं. हां चला सुरुवात करूया. एकोणतीस वर्ष कशी निघून गेली. म्हणजे नाही 29 वर्ष लग्नाला झालं. त्याच्या आधीची 4 वर्ष ती 29, 30, 31, 32, 33 वर्ष झाली. मग आधीची 4 वर्ष कुठे? लग्नाच्या आधीची 4 वर्ष ते असतं. ते प्रेमाचे वय ते का सांगायचं नसतं मला. हा नाही पण ते झाले ना. आपण ओळखतो ना एकमेकांना. त्यामुळे 33 वर्ष झालेले तसं बघायला गेलं तर. 35 म्हणजे मग 33 वर्ष एवढं झेलायचं म्हणजे काय खाऊ नये माहिती काय. अरे वा ते बोलते मी. ते मी झेलते. मोप्या बोलवणार आहे. हा बघा रॉनी, तुम्हाला मी म्हणाले होते ना. आणि कसा झालाय बघा तब्येत. अबो विचारा ग कुठे लागले बघू दे. हा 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 हे बघा जखम अशी आहे त्या साईडला ना. अबो चपाती पण नाही तर दिली असते. बघ किती वीक झाला बिचारा. काय खायचं ह कसा अगे हट्टाकट्टा होता भोप्या माहितीये काय बिचारा. आता कुठे चालला तू? बुरबावड्यात जातो? हा कुठे जातो? हे काय घरात आपल्या खायला? थांब तुला मी खाऊ देते. 1 मिनिट थांबा. 1 मिनिट थांबा 1 मिनिट. ह्याला खाऊ देते. हा जरा गरम कर. त्याला खाऊ देतो वारावणीला. बघ बिचारा ग कसं झालंय बिचारा. आमचे भाग्या चिरू ना घराबाई झोपलेले आहेत म्हणून शांत आहेत. ना तेव्हा आहे ना मारामारी झाली असती. काल झाली होती मारामारी. तुम्हाला बघा मी सांगितलं ना त्या दिवशीची गोष्ट ही. हा काय ओरबाडलेलं दिसतंय ना. पण केस आहेत म्हणून एकदम काही क्लिअर दिसत नाही. पण आहे बघा. हे बघा इथे असं ह्या साईडला. ह्या साईडला वरच्या साईडला आहे तिथे बघा असं आहे. पण हाक मारला का लगेच येतो ना. एक हाक मारली का लगेच मागे फिरतो. रण्या हा घरी जायचं आता. दे आण ना. गरम नको करू दे आता. तो त्याला बरं जाईल तो परत. अबू थांब नाही तर.
हा बघा ह्या साईडला लय दिसतोय बघ लागलेलं. हे बघा हे बघा हे बघा इथे स्पष्ट दिसतंय. हे बघा इथे लागले बिचाराला. खाऊ दे त्याला. भेटली ना किती केस पिकले बघा. स्वतःकडे लक्ष द्यायला टाइमच नाही मला. तुमची केस भरपूर काळीच आहे. काय काळी आहे बघ किती सफेद झाले. नाही असं फुडून फुडून होतात पण आतून काळी आहेत. अच्छा वरच्या साईडला ना. हा इथून फक्त वरूनच होतात. जरा जरा कलर लावून घेते. आता ॲनिव्हर्सरी आहे ना म्हणून कलर तरी म्हटलं लावूया. हां पहिले कोणता काढून घेऊया. वाघ्याचं लक्ष बघ सगळं बाहेर बघ. क्यू क्यू करतोय तो बाहेर आहे ना. त्याचं तोंड सुजल्यासारखं विचार तिलाच विचार समोर तोंडावरती. सगळं ते रेकॉर्ड होतंय. ऑन कॅमेरा आहे सगळं. आज ॲनिव्हर्सरीच्या दिवशी जेवढे मला लेक्चर दिलं तर सगळं मी रेकॉर्ड करते आता बघा. तुझी युनिव्हर्सिटी माझी नाही. म्हणजे आमचं केसांना कलर लावायचं काम चालू आहे. तिकडे बडबड चालू आहे. औषध फवारणी करतात. औषध फवारणी झाडांना. आता का तोंड बंद झालं. तर काय कर तोंड कुठे बंद झालं. माझं काम झालं आता मी उठून जाणार इथे. बायकोला एकदा बरं नाही. एवढा सर्दी खोकला झालेला आहे. सकाळी बोललो आला आणि तिथून हे घे तुळशीची पानाची खा. खाल्लीस का ते मला सांग. ते हातात आणून देणार तेव्हा खाणार ना मी. बाप रे तोंडात भरवू नको. आता हाणून कशाला भरवतोच ना लहान मुलासारखं. बा ती बघ ते असते. काम करा पटापट. चला संध्याकाळी फिरायला जायचंय. अॅनिव्हर्सरी म्हणून मग पटापट काम पूर्ण करून घ्या. दिवस वाया नको घालवू. तुमच्या इथे आईस्क्रीम फालुदा वगैरे नाही भेटत ना. सगळं भेटतं पण शोधावं लागतं खूप. बापरे एवढी जमीन पण सुकी झाली ही. बिचारा कुणाल एवढं सगळं साफ करून झालेलं आहे आणि भोपळ्याने तर हे दृढ निश्चय करून ठेवलाय की मी हे सगळं साफ करणार आहे. त्याच्या कानामध्ये झाकण त्यांनी टाकलं आहे. हा त्याने एअरबड्स घालून ठेवलेले आहेत बिचारा. आता तो फोकस्ड आहे. बरोबर ना मामी. आणि कुणाल धरणार. कुणाल बघा किती छान काम करते. कुणाल तुम्ही काय बोलाल कामाबद्दल. भोप्याने तर कानात रुई टाकून ठेवलेली आहे म्हणजे एअरबड्स. तर त्याला काही बोलायची इच्छा नाहीये पण तुम्ही थोडं काही बोलाल. तर आता की नाही संध्याकाळची वेळ आहे आणि बसलोय आम्ही. चहा वगैरे घेतला. आता घरात बघा तुम्हाला आवाज येतोय. सगळं सामसूम आहे कारण सगळी मुलं गेलेली आहेत धरणावरती. म्हणजे आपल्या म्हणजे मागचं अंगण आहे त्या समोर बघा आहे ना रान. तिथे छान असा व्हाळ आहे आणि म्हणजे खूप मस्त आहे तिथे. पण आता गवत वगैरे भरपूर वाढलं आहे पण मुलांना जायचं होतं. त्याची खूप इच्छा होती त्याच्यामुळे गेलेच सर्वजण. कुणालचे बाबा आणि मी आम्ही दोघंच जण घरात आहोत. आता बसलोय जरा गप्पा मारतो. रात्रीचं प्लॅनिंग चालू आहे. म्हणजे नव्हतं जायचं बाहेर. म्हणजे बाहेर जायचं फिक्स झालेलं आहे. कारण काल पण बिर्याणी पार्टी बघा केली होती. व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेला आहे. आणि रोज रोज असं ते हेवी जेवण खाल्लं का खूप भारी पडतं आम्हाला आणि सवय आता कशी मोडलेली आहे. त्याच्यामुळे नाही म्हणत होतो पण मुलं ऐकायला तयार नाही. त्यांना खायचं आहे त्याच्यामुळे मग जायचं आहे बाहेर. तर आजचं एक मिनटं कुणालच्या बाबांना बोलवत्या. रात्रीच्या पार्टीबद्दल म्हणजे आमची ॲनिव्हर्सरी पार्टीबद्दल बोलूया थोडंसं. तर आजचं जे आहे नियोजन ते कुणालच्या काकांनी म्हणजे ह्यांच्या भाऊ आहेत ना त्यांनी केलेलं आहे. आम्ही म्हणजे नाहीच म्हणत होतो आम्ही पण ते म्हणून नाही जाऊया म्हणून असं. त्याच्यामुळे जायचं आहे. आता मुलं येतील त्यानंतर निघूया 7-7:30च्या दरम्यान. आणि ते गावाला काय असं ऑप्शन नसतं. हॉटेल वगैरे काही नसतं इथे. चायनीज सेंटर. हां फक्त चायनीज सेंटर आहे 2-3. डाळ भात खायला हां आणि नाहीतर एखाद नाही मिळत पण नाही एकच हॉटेल इथं आहे शेजारी म्हणजे वाघाच्या वाडीच्या बाहेर पडलं ना का तिथे आहे.
पण नाही आवडत मुलांना. व्हेज नको असतं त्यांना, नॉनव्हेज खायची इच्छा. नंतर कोंबडी वडे भोपळा तर आमचा रोज, तुम्ही नॉनव्हेज दिलं रोज त्याला नॉनव्हेज हवं. पण जबरदस्ती त्याला भाजी वगैरे आता मी खायला घालते आता होता. नाही तर रोज रोज त्याला ते म्हणजे मच्छी, चिकन, अंडी नेहमीचं त्याला झालेलं आहे. असं खूप आहे ना नॉनव्हेज खायला, खूप एक्सपर्ट आहे ना. रोज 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 त्याला आवडतं नॉनव्हेज खायला. तर बघू आता मुलं आले का निघूया आपण. थोडंफार तुमच्याशी शेअर करीन. केक कटिंग वगैरे काही करायचं नाही आहे, आम्ही नाही सांगितलं नको. केक म्हटलं काय कापायचं, आणि केक घ्यायचं म्हटलं का जायला लागेल कुठे, कणकवलं, एवढं लांब जावं लागेल. म्हणजे काही नको, उगाच जाण्या येण्यामध्ये वेळ जाणार. पाणी तापू दे चुलीवरती, पाणी तापतंय ना, गरम पाणी घाल. त्याला थोडा वेळ बसू दे, पुन्हा त्याला पाणी दे प्यायला. किती घाण होऊन आलेत बघा दोघ जण. ते बघा तिकडे फोन चालू आहे. हा काय बोलताय, पेटली नाही पेटत आहे ती. लाकडं टाका, ती काय 2 आहेत ती लावा. ती पानं बिनं टाका आधी. ती बघा ती केळीची पानं बिनत ना, सगळा कचरा टाका, पेटेल ती. भोपे लाकडं आणली नाही भोप्या, पत्र्याच्या मागे ठेवलं. ती बघा त्या पत्र्याच्या इथं. काय अरे मी कांदा कापतोय, कसे आणू वाटप करतो. नारळांचा वाटपाची तयारी, उद्याची तयारी आहे ही. चिकन वड्याचे वडे मटण खायचं आहे भोप्याला, म्हणून सगळे रेडी झाले. मसाला काढून ठेवतो आत्ता, आणि तयारी पण तोच करतोय. तो मला म्हणाला मामी मी काढू काय, म्हटलं काढ बाबा, तेवढं एक माझं काम कमी. पत्र्याच्या मागे हे बघ दोघं किती घाण झालेत ते, बाप रे. मागे बैठीला. तर इथे थोडीशी भोप्याला मदत करायला मी सुरुवात केली वाटपासाठी. वाटप भाजायचं पण होतं आणि वाटून ठेवायचं होतं, आणि थोडंफार घरातलं काम पण बाकी होतं. म्हणजे चहा पाण्याची भांडी वगैरे ती घासायची बाकी होती. म्हणजे असं छोटं मोठं काम संध्याकाळचं जे असतं ना रुटीनचं, कपड्याच्या घड्या करायच्या, चहा पाण्याची भांडी वगैरे आहेत, किंवा झाडू वगैरे, केर कचरा काढायचा, देवाची पूजा करायची, ही काही छोटी मोठी कामं ती सगळी करून घेतली. आणि मग नंतरला बाहेर जायचं होतं, म्हणून मग बाहेर जायची तयारी सर्वांनी करायला सुरुवात केली. मुलींची तर ही घाई होती. ह्या मुली आल्यापासून ना घरामध्ये काय म्हणेन मी, वातावरण जे असतं ना ते एकदम चेंज झालेलं आहे. कामामध्ये पण मला मदत करतात, म्हणजे अजून काय शिकत आहेत त्या, लहान आहेत अजून वयाने, त्याच्यामुळे कधी कधी काही काही गोष्टी सांगाव्या लागतात, पण करतात, अगदी आवडीने करतात. आणि हेअरस्टाईल इथे तिने करायला घेतली करिश्माने. म्हणजे मला असं कोणी ना केस बांधून दिलं की मला खूप आवडतं. तुम्ही आधी पण बघितलं सकाळच्या वेळेस हेअर कलर त्यांना लावायला सांगितलं, त्यांनी अगदी पटापट तिने, म्हणजे दोघींना पण आवड आहे. करिश्माने मग लावून दिला पटापट, कारण श्रद्धा दुसऱ्या कामामध्ये बिझी होती. आणि हेअरस्टाईल दोघींना पण छान प्रकारे येतात. तर त्यांना म्हटलं म्हणजे माझी पण केस बांधा करतं, लगेच तयार झालं आणि त्यांनी फटाफट माझी एक हेअरस्टाईल करून दिली. आणि बऱ्याच दिवसानंतर अशी वेगळ्या पद्धतीने केस बांधणार म्हणून मी पण खुश होते. नाही तर नेहमी आपलं एकच असतं ना चालू, त्याच्यामुळे म्हटलं चला थोडंसं चेंज म्हणून तिने छानपैकी अशी क्लिप वगैरे लावून तिने अशी हेअरस्टाईल थोडीशी केली होती. ही बघा छान दिसते, मला पण आवडलं असं. आणि असं कोणी केस वगैरे बांधून दिलं ना की बरं वाटतं मला. हेअर मसाज वगैरे पण त्यांचं चालू असतात, म्हणजे जिथपासून आलेल्या आहेत ना मुली, काही नाही काय त्यांचं असं चालू आहे. आणि नंतर मग आम्ही निघालो घरातून, एक 10 ते 15 मिनटामध्ये तरळ्यामध्ये पोचलो. आणि छोटंसं चायनीज सेंटर आहे, तिथे मुलांना जे काय हवं होतं त्यांच्या आवडीप्रमाणे ते त्यांना ऑर्डर केलं. आणि अर्ध्या तासामध्ये आम्ही अर्धा पाऊण तास लागला घरी यायला, कारण काही गर्दी वगैरे नसते काही त्या हॉटेलमध्ये, म्हणजे पटकन असं ऑर्डर वगैरे दिलं का होऊन जातं मग. आणि मग निघून आलो आम्ही घरी. आणि रात्रीचा प्रवास, पण एक गोष्ट तुम्हाला सांगते, आपण असं अंधारातून जातो ना रात्री फिरायला वगैरे गाडीतून, म्हणजे भरपूर अशी माणसं हवेत ना, म्हणजे असं एकटं असलं तर भीती असते, पण अशी खूप जण असेल ना की मजा मस्ती करत ना असं छान वाटतं. आणि वाघ्याच्या रूप वाट बघत होते. घरी गेल्यानंतर त्यांना जेवायला वगैरे दिलं आणि त्यांचा खेळ चालू झाला. वाघ्या ए शेरा बघ, मस्ती बघा कशी चालू आहे दोघांची, खेळ चालू आहे, खेळ. वाघ्या कसा शेरूला त्याने आडवा पाडला नाही वाघ्याने, बिचारा आपटला माझा शेरू. हो बस झाला. तर वाघ्या आणि शेरूना यांची आंघोळ झाली होती संध्याकाळी, त्यांना पावडर वगैरे लावायची बाकी होती. तर मी श्रद्धाला म्हणाले होते की त्याला लाव दोघांना पावडर वगैरे. तर तिने ना करायला घेतलं होतं रात्री उशिरा. आणि ते शेरूचे ना कान पण साफ करायचे होते. शेरू कधीच कोणाला कानाला हात लावून देत नाही, पण त्याने श्रद्धाला ना कानाला हात लावून दिला आणि सर्व
छान प्रकारे क्लीन पण करून घेतलं. आणि तुम्ही बघा कशा दोघीजण लाड करतात त्या. पण व्हिडिओ इथेच मी थांबवते. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना. दुसऱ्या पायाला पण लावूया आपण. नाटका नको करू. नाही घेता ती वागायला. सोड वागायला. नाही माझा वाघ आहे. मी अशी घेईन, अशी घेईन, अशी घेईन, अशी पप्पी घेईन. माझा शेरू हुशार. माझा वाघ हुशार ग. माझा वाघ हुशार आहे माझा. माझी काजल आहे ती दुसरी. माझी दुसरी काजल माझी बाबूची